या भागात आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय, यात गुंतवणूक का करावी याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत। म्युच्युअल फंड हा समूह गुंतवणुकीचा एक प्रकार आहे। गुंतवणूकदारांचे गट एकत्रितपणे स्टॉक, अल्पकालीन गुंतवणूक किंवा इतर सिक्युरिटीज मध्ये गुंतवणूक करतात। UTI AMC ही भारतातली सर्वात जुनी म्युच्युअल फंड कंपनी आहे। म्युच्युअल फंड मध्ये एक फंड मॅनेजर असतो जो फंडची गुंतवणूक ठरवतो आणि नफा तोट्याची खाती सांभाळतो। अशा प्रकारे झालेला नफा आणि तोटा गुंतवणूकदारांमध्ये वाटला जातो। म्युच्युअल फंड हा ज्यांना गुंतवणुकीची इच्छा आहे त्यांच्यासाठी शेअर मार्केटचं पुरेसं ज्ञान नसलं तरीही त्यांच्यासाठी प्रवेश योग्य मार्ग आहे। म्युच्युअल फंड ऑपरेटर म्हणजे ही कंपनी सर्व गुंतवणूकदारांच्या गुंतवणुकीची रक्कम गोळा करते आणि त्यांच्याकडून काही सुविधा शुल्क देखील घेते। मग ही रक्कम त्यांच्यासाठी बाजारात गुंतवते। यामध्ये गुंतवणूक करण्याचा फायदा म्हणजे गुंतवणूकदाराला तुम्ही शेअर्स खरेदी करता किंवा विकता तेव्हा काळजी करण्याची गरज नसते, कारण ही चिंता फंड मॅनेजरकडे असते। गुंतवणूकदाराची गुंतवणूक सांभाळणाराही फंड मॅनेजर असतो। आणखी एक फायदा असा आहे की लहान गुंतवणूकदार अगदी लहान रक्कम प्रति महिना 100 रुपयांपर्यंत गुंतवू शकतात। अशा परिस्थितीत त्यांना एक पद्धतशीर गुंतवणूक योजना घ्यावी लागते, ज्यामध्ये ही रक्कम थेट बँकेतून थेट निधीमध्ये हस्तांतरित केली जाते। आता पहिले जाणून घेऊया म्युच्युअल फंड म्हणजे काय। म्युच्युअल फंड लहान गुंतवणूकदारांना इक्विटी, बॉन्ड्स आणि इतर सिक्युरिटीज मधील तज्ञांनी व्यवस्थापित केलेल्या पोर्टफोलिओमध्ये सहभागी होण्याची संधी देतात। म्हणून प्रत्येक गुंतवणूकदार फंडच्या नफा किंवा तोट्यात प्रमाणित सहभागी असतो। म्युच्युअल फंड मोठ्या प्रमाणात सिक्युरिटीज मध्ये गुंतवणूक करतात आणि त्यांची कामगिरी सामान्यतः त्यांच्या गुंतवणुकीच्या एकूण AMU मध्ये बदल म्हणून ट्रॅक केली जाते, म्हणजेच मालमत्ता अंतर्गत व्यवस्थापन केलं जातं। आता पाहूया म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक का करायला हवी। व्यवस्थापित करणं सोपं जातं। आपण कोणत्याही दिवशी कितीही म्युच्युअल फंड खरेदी आणि विक्री करू शकता। मात्र सरकारी सुट्टी किंवा रविवारी तुम्ही या बँकेची FD, PPF किंवा विमा खरेदी आणि विक्री नाही करू शकत। तेव्हा आजच्या या भागात एवढंच। पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत म्युच्युअल फंड कसा निवडावा, त्यात गुंतवणूक कशी करावी आणि म्युच्युअल फंड पात्रता काय। तरी आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठी, लोकांकडून लोकांसाठी।